हॅलो फ्रेंड्स, मी सुरेश सावंत आणि मी तुषार डोंगरे तुमचं सावंत किचन मध्ये स्वागत करत आहोत. तर आपण आज पाहणार आहोत टाकळ्याच्या भाजीचे वडे. तर मंडळी, आपण आज टाकळ्याच्या वड्यासाठी लागणार जे साहित्य आहे ते पाहूया. इथे आपण 2 बाउल टाकळ्याची भाजी धुवून छान व्यवस्थित फक्त पानं घेतले आणि त्याचे देठ जरा कडक असतात त्यामुळे ते काढून टाकले. 1 वाटी चणा डाळ, 1 वाटी तूर डाळ आणि 1 वाटी तांदूळ 1 तास भिजत घातले. त्यानंतर 7-8 बेडगी मिरच्या, 1 लिंबावडा चिंचेचा गोळा, हे दोन्ही पदार्थ अर्धा तास भिजत घातले. पाव वाटी उडदाची डाळ चांगली अगदी ड्राय रोस्ट केली आहे, तेल बिल काही वापरलं नाही आहे. आणि मीठ आपण नेहमीप्रमाणे चवीपुरतं घेणार आहोत आणि तळणीसाठी तेल. आता पुढची कृती म्हणजे आपल्याला चणा डाळ, तूर डाळ आणि तांदूळ भिजलेले ऑलरेडी आहेत, तर ते रवाळ वाटून घ्यायचे. कारण या वड्यासाठी त्याला क्रिस्पीनेस येण्यासाठी आपल्याला ते अगदी बारीक पीठ करायचं नाही आहे, थोडं रवाळ ठेवायचं आहे. आणि हे या जे मिरची आणि चिंचेचं ते दोन्ही एकत्र वाटायचं आणि त्याची चांगली पेस्ट बनवायची आणि हे ड्राय ग्राइंड करायचे उडदाची डाळ. साहित्य आपण बघितलं, तर आता आपण ही भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. डाळी सगळ्या वाटून घेतल्या आहेत, तांदूळ वाटून घेतले, मिरची आणि चिंच वाटून घेतली आणि हे उडदाची डाळ आपण सुकी वाटून घेतलेली आहे. तर आता आपण हे साहित्य आपण एकत्र करणार आहोत. आता आपली सर्वात महत्वाची कृती, या सगळ्या डाळी, अच्छा, उडदाची डाळ, चटणी, चिरलेली भाजी मिक्स करणार. आता आपण मिक्स करणार आहोत. ओके, तर आता आपण ते मिक्सिंगला सुरुवात करूया. ही डाळ आपण घेतलेली ना? हा, ही या सगळ्या चणा डाळी डाळ. आपण 1 तास भिजत घातले होते. ओके, हे आणि सगळे आपण रवाळ वाटलेले आहेत. म्हणजे जास्त पातळ पण नाही, जास्त हे पण नाही, थोडं. पातळचं म्हणजे एकदम बारीक पीठ नाही करायचंय, ओके पेस्ट नाही करायची. इट शुड बी सेमी थिक. ओके, कूल. आणि ही आपली चिंच ह्याची मिरचीची पेस्ट ते आपण आधी सुरुवातीला थोडीच घालूया. आता सगळ्यात महत्वाचा इन्ग्रेडियंट भाजी. paste. आपली ह्या 2 जोड्या तरी असतील ना? या 2 ते 3 जोड्या घेतल्यात. 3 जोड्या आहेत बहुतेक. आणि ते काय होतं, त्याचे देठ असतात ना ते भयंकर कडक असतात, त्याच्यामुळे आपण फक्त पानं घेतो ती, बरोबर? हा, थोडं मीठ घालूया. आता हे आपण हातानंच मिक्स करूया, ओके. कारण ते चमच्यानं व्यवस्थित होणार नाही. मीठ मीठ चवीप्रमाणे आता घातलंय. हा. परत एकदा चेक करायला पाहिजे आपल्याला, ओके. आणि गरज असेल तर पुन्हा घालू आपण. आता आपलं हे मिक्स सगळं तयार झालेलं आहे. आणि आता वडे करायला फक्त तेल गरम करायचं, वडे करायचे. हातानंच होतात हे असे मस्तपैकी. ओके, छान अगदी थोडंसं सरस प्रेस केलं आपल्या सोयीप्रमाणे, हा. किती सुंदर अगदी व्यवस्थित होतात. तर आपलं हे तयार झालेलं मिश्रण. तर आपण गॅस पेटवूया, तेल गरम करूया आणि कृतीला सुरुवात करूया. तुषार, हा, तेल गरम झालंय, ऑलरेडी. आता आपण वडे करायला सुरुवात करूया. येस. छानपैकी असं मीडियम साईजचे, आपल्याला कुठल्या जशा पद्धतीने हवेत त्या पद्धतीने आपण छोटे मोठे, ओके. लांबट, गोलसर, म्हणजे हवा तसा शेप आपण देऊन हे करू. हा. आता हे थोडंसं मी जाडसर घेतलंय. हा, फायनली वडे गेलेत तेलामध्ये. अरे काय पण ही होतं, असं खूप इझी रेसिपी आहे तसं बघायला गेलं तर. रेसिपी साधी सोपी, हा, पण काय होतं पावसाळ्यामध्ये ना ह्या अशा वस्तू मस्तपैकी आपल्याला खूप हे खूप होते इच्छा होते. खाण्यासाठी. आणि तेव्हा मग अशा लोकल अवेलेबल असणाऱ्या भाज्या
कोकणातली सर्रास टायकळ म्हणजे काय अगदी म्हणजे पण कच्ची- ऍक्च्युली टाकळा भाजी बोरिंग भाजी आहे तसं बघायला गेलं हा, तर खूप पण जण एक आहे, आवडत नाही पौष्टिक पण आहे, हा healthy. पण हे खूप छान आहे बोरिंगला इंटरेस्टिंग. थोडं तेल घालतात. अजूनही घालते. आणि जर समजा आपण पीठ बनवताना जर पीठ पातळ झालं हा त्याचा तर मग त्यावेळेला आपण त्यावेळेला काय ना करू फक्त जरा तांदळाचं पीठ आपण आहे ना हा ते घातलं की सगळं व्यवस्थित होतं. ओके कारण काय हे जास्त पातळ पण बरोबर नाही हा. आणि जास्त घट्ट पण बरोबर नाही. कारण थोडं मॉइश्चर असेल ना तर ते हा. तळायला आतपर्यंत तळून व्हायला ओके, छान म्हणजे होते. खुसखुशीत होतात. हा. तरी आपल्याला ह्याला बराच वेळ द्यावा लागेल ना तळण्यासाठी. नेहमी आता आपण भजी करतो तेव्हा किती वेळ लागतो साधारण तेवढाच वेळ. ओके. त्याला कसं ते गोल्डन एकदम असा गोल्डन कलर आला पाहिजे ओके तर ते खायला पण चांगले आणि दिसायलाही व्यवस्थित वाटतं ते. कोकणामध्ये नारळाची चटणी त्याच्याबरोबर best, एक एकदम छान best. आहे, मस्त आहे. सॉस पेक्षा चटणी हा आता काय होतं आपण मुंबईकर ना, हा सॉसची आपल्याला जरा जास्त सवय झालेली असते. ऍक्च्युली छान अगदी मस्त हे होत आहे. काही जास्त वेळ नाही लागणार 5 मिनिटात कारण ते आतून फ्राय झाले ना Fry व्यवस्थितपणे तर ते खूप छान क्रिस्पी होतं. तांदळाचं डाळीचं सगळं मिश्रण आहे ना ते. आता बघ आपण त्यात हळद घातली नाहीये तरी सुद्धा एक नॅचरल कलर आलाय त्याला. हो ऍक्च्युली माझ्या लहानपणी मी आईला खूप मदत करायचो त्यामुळे मला ह्या गोष्टी थोड्या थोड्या आठवतात. त्याप्रमाणे काही कधी कधी काय होतं आपल्याला प्रमाण कधी लक्षात असतं कधी नसतं त्यामुळे थोडा गोंधळ होतो नाही असं नाही पण हे प्रमाण आता जे आपण घेतलंय ते माझ्या मते व्यवस्थित आहे. आपला वडा तयार झालेला आहे छान गुलाबी गोल्डन कलर आलेला आहे. तुषार आपले टाळकळ्याचे वडे तयार झालेले आहेत. आता त्याचा आस्वाद घ्यायला हो हो आता तर नेहमीप्रमाणे मला आधी टेस्ट करणार आहे. Yes. सो तर मग? हा तुम्हाला पण जर टेस्ट करायची असतील तर Yes, खूप आणि इंटरेस्टिंग नक्की, ऍक्च्युली इंटरेस्टिंग ही रेसिपी आहे. टाकळ्याची भाजी सहसा कोणी खात नाही. सो जर तुम्हाला पण टेस्ट करायला तुम्ही करून बघा नक्की तुम्हाला आणि आवडेल. खूप सोपी आहे हो ना. ऍक्च्युली कमी खूप पदार्थ इझी आहे. रेसिपी आहे. कमी पदार्थ आहे. सो जर तुम्हाला पण करून बघायची असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मिळते नेक्स्ट व्हिडिओ तोपर्यंत बाय. येस येस